हाय फ्रेंड्स, हेल्दी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. साबुदाण्याचे वडे करताना आपल्याकडून काही नकळत चुका होत असतात. त्या सगळ्या चुका आज आपण क्लिअर करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज आपण सगळं प्रमाण अगदी वजनानुसार आणि वाटीच्या मापानुसार दोन्ही पण घेणार आहोत. सगळ्यात आधी मी साबुदाणा भिजू घालणार आहे. त्यासाठी मी आधी साबुदाणा मोजून घेत आहे. मला किती साबुदाणा हवा आहे त्या हिशोबाने मी याच्यात काढत आहे. हे पहा, उद्यापासून नवरात्र सुरू होणार आहे, त्यामुळे 4 माणसांसाठी मला सकाळी साबुदाण्याचे वडे करायचे आहे. ही रात्रीची वेळ आहे. मी साबुदाणा भिजू घालायला घेतला आहे. 400 ग्रॅम मी साबुदाणा घेतला आहे वजनानुसार, तुम्ही पाहू शकता. आता वाटीनुसार पण मी तुम्हाला मोजून दाखवणार आहे की तो किती भरतो. 2 वाट्या झाल्या आहेत. ही तिसरी वाटी आणि ही चौथी वाटी किंवा चौथा कप म्हणू शकतो आपण याला. तर 4 कप साबुदाणा माझा भरला आहे, म्हणजे 400 ग्रॅम आणि 4 कप. कप म्हणजे 100 ग्रॅमचा कप आहे तो. आता त्याला मी स्वच्छपणे धुवून घेत आहे. धुवून पाणी निथळून घेतलेलं आहे. आता त्यात आपण पाणी घालणार आहोत. बघा, साधारणतः अर्धा इंच वर येईल एवढं पाणी मी साबुदाण्यावर घातलेलं आहे. आधी पूर्णपणे व्यवस्थित धुवून घेतला आणि मग अर्धा ते पाऊण इंच वर येईल पाणी, एवढं पाणी मी त्यात घातलेलं आहे. त्याला आता रात्रभरासाठी मी भिजवायला ठेवून देणार आहे. रात्री भिजवलेला साबुदाणा कधीही छान असतो, व्यवस्थित भिजतो. आता ही सकाळ झालेली आहे, बघू शकता तुम्ही. साबुदाणा खूप छान फुगलेला आहे, मस्त भिजलेला आहे आणि पूर्ण मोकळा झालेला आहे. पाणी जराही त्याच्यात आता राहिलेलं नाही आहे, म्हणजे पूर्ण पाणी त्याने शोषून घेतलेलं आहे व्यवस्थित आणि हाताला जराही मॉइश्चर किंवा पाणी त्यातून लागत नाही आहे. वडे बनवताना त्यात साबुदाणा भिजवण्याचा खूप मोठा रोल असतो. जराही साबुदाण्यात जास्त पाणी झालं तर वडे बिघडतात. आता आपण भिजलेल्या साबुदाण्याचंही वजन करून बघणार आहोत की तो किती झालेला आहे. प्रमाण आपण सगळं त्या कच्च्या साबुदाण्यानुसारच घेणार आहोत. फक्त आपण जस्ट बघणार आहोत की साबुदाणा भिजल्यावर किती वाढलेला आहे आणि त्याचं वजन किती झालेलं आहे. आधी आपला 400 ग्रॅम साबुदाणा होता. पहा, आता तो किती झालेला आहे तुम्ही बघू शकता. दुपटीपेक्षाही थोडासा जास्त साबुदाणा भरलेला आहे. 400चे 800 ग्रॅम होतात, पण हा साधारणतः 888 म्हणजे 900 ग्रॅमपर्यंत साबुदाणा पोहोचलेला आहे. भिजल्यानंतर साबुदाण्याचं वजन आपण सहज चेक केलं आहे, याचा काहीच उपयोग होणार नाही आहे. आपण कच्चा साबुदाणा जो घेतला होता त्या प्रमाणानुसारच बटाटे आणि शेंगदाणे घेणार आहोत. आता 400 ग्रॅम आपण साबुदाणा घेतला होता कच्चा, तर 400 ग्रॅमच मी बटाटे घेणार आहे. सेम प्रमाण आपल्याला बटाट्याचं घ्यायचं आहे. बघा, 5 बटाटे नॉर्मली झाले ते. आता आपण शेंगदाणे मोजून घेणार आहोत. तर 400 ग्रॅम मी साबुदाणा घेतला होता, 400 ग्रॅम मी बटाटे घेतले आहे, तर 200 ग्रॅम मी शेंगदाणे घेणार आहे. शेंगदाणेसुद्धा मी तुम्हाला वाटीने मोजून दाखवणार आहे, म्हणजे तुमच्याजवळ ही मोजायची स्केल नसेल तर तुम्ही वाटीच्या साहाय्याने मोजू शकता. समजा तुम्ही अर्धा किलो साबुदाणा दुकानातून आणला किंवा भिजवला, तर अर्धा किलो बटाटे तुम्ही घेऊच शकता. तेवढं आपल्याला प्रमाण घरातल्या घरातही तेवढं कळतं. बघा, 200 ग्रॅम शेंगदाणेसुद्धा 2 कप भरलेले आहे, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. या कपानेच मी सगळं काही मोजलेलं आहे असंही तुम्ही समजू शकता. ही किचन स्केल माझ्याकडे आहे, ती डॉक्टर ट्रस्टची इलेक्ट्रॉनिक किचन स्केल आहे. ही खूप उपयोगी ठरते माझ्यासाठी. बऱ्याच वेळेस काही पदार्थांमध्ये खूप अचूक प्रमाण घ्यावं लागतं, तेव्हाही याचा फार उपयोग होतो. काम झालं आहे त्याचं. आता मी सेल काढून ठेवून देत असते, म्हणजे सेल लवकर डाऊन होत नाही त्याचे. जे लोक खूप डाएट फॉलो करतात त्यांच्यासाठी पण ही फार उपयोगाची ठरते. ही मी ॲमेझॉनवरनं मागवली होती. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुम्हीसुद्धा त्या लिंकवरून जाऊन सेम किचन स्केल मागवू शकता. आता हे आपले 400 ग्रॅम बटाटे उकडून गेलेले आहे आणि त्यांना मी सोलून घेतलेलं आहे. आता साबुदाणा आपण एका मोठ्या भांड्यात काढून घेणार आहोत, किंवा परातीत पण तुम्ही काढू शकता. मी या भांड्यातच काढत असते, याच्यात मला व्यवस्थित जमतं. पीठसुद्धा मी या भांड्यातच मळत असते. बघा, साबुदाणा खूप व्यवस्थित भिजला गेला आहे. हाताला अजिबात मॉइश्चर लागत नाही आहे किंवा साबुदाणा चिटकतही नाही आहे. त्यात आता आपण हे बटाटे घालून दिलेले आहेत. आता ते 200 ग्रॅम शेंगदाणे आपण मोजून घेतले होते, त्याचंही जाडसर कूट करून घेतलं आहे आणि ते सुद्धा मी याच्यात घालून दिलेलं आहे.
1 चमचा जिऱ्याची जाडसर पूड करून घेतलेली आहे मी, तीसुद्धा ह्याच्यात घातलेली आहे. 7 ते 8 हिरव्या मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, तीसुद्धा घातली आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. आता चवीनुसार आपण त्यात मीठ घालणार आहोत. याला आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत. लाल तिखट पावडर पण आपण याच्यात घालू शकतो, ते ऑप्शनल आहे, कारण हिरवी मिरची आपण ऑलरेडी घातलेली आहे. त्यामुळे तिखटाची आता गरज नाही, पण कलर छान येतो. त्यामुळे मी अर्धा चमचा लाल तिखट पावडर घालणार आहे. खूप जर घातली तर आता खूप वडे तिखट होतील, कारण हिरव्या मिरच्या तिखटवाल्या घेतल्या होत्या मी. आता या सगळ्या वस्तूंना खूप व्यवस्थितपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने खूप जास्त दाबून दाबून आपल्याला याला मिक्स करायचं आहे, म्हणजे जर एखाद्या साबुदाण्यामध्ये पाणी अडकलेलं असेल तर ते इथेच फुटून पाणी बाहेर निघून जाईल, म्हणजे तेलात जाऊन तो साबुदाणा फुटणार नाही. त्यामुळे इथेच खाली हे मळताना व्यवस्थित काळजी घ्यायची आहे आणि पूर्ण हाताने प्रेस करून करून याला दाबून मळून घ्यायचं आहे. याला अदर हाताने बिलकुल मळायचं नाही आहे, खूप जोराने प्रेस करून मळायचं आहे, म्हणजे पाणी जर कुठे राहिलं असेल साबुदाण्यात तर ते इथेच खाली निघून जाईल. म्हणून साबुदाणा भिजवताना व्यवस्थित पाणी ठेवायचं आहे, त्याच्यात पाणी जास्त होता कामा नये, नाहीतर असा प्रॉब्लेम येतो. पण आज आपला साबुदाणा खूप व्यवस्थित भिजलेला आहे, अजिबात मॉइश्चर नाही आहे त्याच्यात, म्हणून तेलात जाऊन वडे फुटण्याचा प्रॉब्लेम अजिबात येणार नाही आहे. आता थोडेसे असे लहान लहान गोळे घेऊन त्याला थोडंसं प्रेस करून आपण साबुदाण्याचे वडे असे थापून घेणार आहोत. बघा, या साईजचे आपण नॉर्मली वडे थापून घेणार आहोत. थोडंसं तुम्ही त्याला आणखीन चपटं करू शकता जर तुम्हाला जास्त जाड आवडत नसेल तर, किंवा काही लोकांना जाडही साबुदाणे आवडतात, वडे मोठे मोठे आणि जाड असतात, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने साईज अशी करू शकता. मी थोडं जास्त प्रेस करत असते, म्हणजे आतलं सारण अजिबात असं घट्टसर आणि कच्चं लागत नाही. बघा, टोटल 36 वडे झालेले आहेत थापून आपले. आता तेल गरम झालेलं आहे, आपण वडे तळायला घेणार आहोत. एका वेळेस मी 3 वडे घातलेले आहेत, कारण कढईचं साईज पाहून आपल्याला वडे घालायचे आहे. खूप जास्त वडे घालायची घाई करू नका. 3 वडे तळणं हे ठीक आहे. वडे आपण मीडियम टू हाय फ्लेमवर तळणार आहोत. खूप लो फ्लेम ठेवली तर वडे जास्त वेळ तेलात राहून खूप तेल पितात. त्यामुळे आणि टाकल्याबरोबर त्यांना थोडा वेळ तसंच राहू द्यायचं आहे, लगेच पलटवायची घाई नाही करायची. टाकल्यावर 2 मिनिटानंतर त्याला थोडंसं झाऱ्याने हलवून बघायचं. ते झाले असं आपल्याला लक्षातच येतं, थोडंसं कडक होऊन जातं त्याचं पोर्शन. मग त्याला पलटून द्यायचं आणि खालून पण व्यवस्थित झाल्यावर त्याला तेलाच्या बाहेर काढून टाकायचे. बघा, अशा प्रकारे वडे व्यवस्थित तळल्या जात आहेत आणि अजिबात तेलात फुटत पण नाही आहे हे वडे, कारण साबुदाणा आपला खूप व्यवस्थित भिजला होता, त्यात जरासुद्धा पाण्याचा अंश नव्हता. त्यामुळे वडे गॅरंटेड चांगलेच होतात. जर पाण्याचा अंश थोडासा असेल तर त्याला हाताने मळून मळून इतकं खालीच मळून घ्या, म्हणजे तेलात जाऊन ते फुटण्याची चान्सेस खूप कमी राहतील. अशा प्रकारे आपण साबुदाण्याचे वडे मस्तपैकी तळून घेत आहोत. खूप छान कलर आणि मस्त झालेले आहेत वडे. व्यवस्थित वडे झालेले आहे आपले तयार. आता मी तुम्हाला त्याचा आवाजही दाखवणार आहेत. बघा, खूप असे मस्त बाहेरून कडक आणि आतून सॉफ्ट असे वडे झालेले आहेत आपले. एक वडा मी तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते, अजून खूप गरम आहे. पहा, आतून व्यवस्थितपणे शिजलेला आहे हा वडा, अजिबात खाताना कच्चं लागणार नाही आहे. खूप बाहेरून खुसखुशीत आणि मस्त कडक कवर झालेला आहे त्याचा. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर अजिबात वडे बिघडणार नाही, तेलात फुटणार नाही आणि खाताना असे चिवट किंवा नरमसुद्धा लागणार नाहीत, कुरकुरीतच लागतील. आता हे वडे मी मस्त दहीसोबत सर्व करणार आहे. आमच्याकडे असेच वडे खाल्ले जातात दहीसोबत. घरचं दही आहे मस्त घट्ट. दहीमध्ये मी थोडंसं मीठ आणि थोडी लाल तिखट पावडर टाकली आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग त्यात वडे बुडवून खायचे आहे. त्यामुळे वेगळी चटणी करायची गरज पडत नाही मला वड्यांसोबत, कारण कोणालाच ती आवडत नाही. सगळेजण दहीसोबतच वडे खाणं प्रेफर करतात. काही वडे यातून ऑलरेडी गायब झालेले आहेत, मुलं तिकडे घेऊन पण गेले आहेत, त्यांना मी सर्व करून दिलेलं आहे. सगळे वडे खूप परफेक्ट आणि मस्त झालेले आहेत. एकही वडा तेलात फुटला नाही किंवा विरघळला नाही. तुम्हीसुद्धा या पद्धतीने जर वडे कराल तर तुमचे वडेसुद्धा परफेक्ट बनतील, त्यात काहीसुद्धा प्रॉब्लेम होणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा. मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत दर 1 दिवस आड व्हिडिओ अपलोड करत असते चॅनलवर, त्यामुळे सबस्क्राईब नक्की करून ठेवा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचं खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.